मग उरलेलो काय करा मशीन का घाला. चहा आणलेली. हो इलाय लवकर येवा थंड जातली. हा धुतलास? होय. चाय देऊ तू? चाय नको, नंतर घेते. खूप गरम झाला ती वय करताना, थोड्या वेळाने खाते. बरं बरं, मग मी येऊ. मला घराकडे कामत तो घड आहे ना, तो पिकान चाललो, त्याचं काहीतरी करू आहे. अगो पण तू वाटू सांगितलेलं ना तुका. केवढं मोठं केळीचं घड होतं, तो सगळ्यांना वाटून पण उरलीच शेवटी. आणि आता ती नुसती पिकान जातात. मी येतंय काहीतरी करू आहे त्याचा, तो फुकट जातो. बरं, कधी संध्याकाळसाठी करता काय? हो नाही, संध्याकाळसाठी खय आता वेळ होतं लो. आता तयारी करते म्हणजे उद्या न्याहारीची सोय होईल. बरं. आणि मग उरलेलो काय करा मशीन का घाला. चला. आणि तात्यांका सांगूचं होतं ना, नांगरू घेऊ गोया ना. अगो आता खय नांगरतलं, आता पाऊस होईलेलो तो गेलो आता. बरं बरं, पण त्यांना सांगून ठेवा. होय सांगताय, पाऊस येऊ दे परत. होय होय, मग करूया. त्यांचे रेडे परत लागतले ना आपल्याक. आता तोपर्यंत वय करून घेते ना. हां हां चला. दुपारी जेव घरी येतलात ना. होय होय चला तर. चल.
आज सकाळी सकाळीच पावसाने येऊचा केला. अहो उठलात काय?
हो येऊ आता पण थंड होतात. आज सकाळी सकाळीच बघा कसा गेला ना पावसानं. काळोख केला बन्स बाकी मस्त दिसत ते. फुगले पण मस्त. मस्त आला. आवडला. केळीचा धोंडाच खाऊन बघा. होय. चाय आता आणू की नंतर? चाय नंतर घेऊया. ह्याच्यातलंच घ्यावा हा धोंडास. माका खूप होतला. धोंडाचं कॅरमल कसं दिसतं? कॅरमल केलंय मी वेगळ्या पद्धतीत केलंय.
तुमका कॅरेमेल कस्टर्ड आवडतं ना? कॅरेमेल धोंडस खाऊन बघा. मस्त लागतं. खूप पिकलेल्या केळ्यांचा उपयोग बरा केला असता. हो. पण आता ह्या सगळ्यावर मस्त गरम गरम कॉफी होईल. खा, मी कॉफी बनवून आणतो. तुम्ही बनवतात? बरं.